अरे एवढी रहदारी आहे, कसं येणार? असं काय नाही, जंगल असल्या एखादा तरी काहीतरी. लहान मुलांचा आवाज येतो. ही का डान्स करतीये? मग कसला भारी. कुठे गेला राम? हे राम, इकडून की इकडून जायचंय मला वाटतं. नाही नाही, पुढूनच जायचंय. तू जिथून म्हणशील का? अरे इथं रस्ता आहे की? कसला रस्ता आहे हा? अरे वाव, कसला आहे यार. हे पुढं दाट आहे ना. येस. ठिकाणी राहायची जिथे तिच्या फ्लॅटमधून ना शिकागो लेक असं दिसायचं. म्हणजे इट्स लाईक यू आर स्टेईंग ऑन द फ्रंट ऑफ द लेक असं तिथे तिचा होता. परत ती आता कुठे राहते? टेक्सासमध्ये तिचे 2 बंगलोज आहेत. एक बंगलोच्या मागे असं मोठं बॅकयार्ड आहे आणि स्विमिंग पूल आहे. दुसरं घर त्यांनी घेतलं त्याच्यामध्ये पण स्विमिंग पूल आहे असं सगळं. सो वॉट शी टोल्ड मी की एवढे सगळं घर नसताना आम्ही फक्त शिकागोच्या घरामध्ये सगळ्यात हॅपी असतो. तो म्हणजे तुमच्याकडे केवढी मोठी घर आहे आणि दॅट डज नॉट डिफाईन युअर हॅपीनेस. म्हणजे रादर इथे मला मेड दुसरं टेन्शन की मला मेड नाही, मला हे घर कसं क्लीन करायचं, ते मुलांना कसं सांभाळायचं. इट हॅज मेड नो डिफरन्स इन माय लाईफ. माझ्या हॅपीनेसमध्ये
वेलकम टू कोरीगड. अरे उघडे ना. झालं असं वाटतं ना वेल्वेट अंथरलंय असं. बघ ना इकडे तर वेल्वेट अंथरल्यासारखं वाटतं है ना. आज 31 डिसेंबर सकाळी 10:50ला कोरीगड चढायला सुरुवात केली. आत्ता 11:15 वाजता आहेत. वर पोचलो आहे. सो कोरीगडाला आता आम्ही एक प्रदक्षिणा मारणार आहे. इथून खाली दिसतोय तो लेक, तिथे बोटिंग पण होती आहे. आणि समोर जो दिसतोय तो आहे तुंग. आणि इथे बॅक साईडला आंबी व्हॅली आहे. तिथे पोचल्यावर आपण बघूया. आपण तिकट आलो आहे, गाडी आहे व्यवस्थित. या पैसा वसूल बिचारी. ठीक आहे, आजच्या दिवस उन्हात थांब, उद्यापासून आहे परत. टेन्शन नाही. इकडून अख्खा कोरीगड दिसतोय. हो हो. आई शपथ, इथून कोणी पडलं तर. का तुला हा विचार आलाय डोक्यामध्ये? काय नाही, तगल अरे. जस्ट तगल त्यावेळी जे कडे लोट जी काय म्हणायचे, इथून नाही करत. इथून पडला ना तर तगल. या जंगलात बिबट्या असू शकतो. या जंगलात अजिबात नाही. रामला इकडनं टाकला तर डायरेक्ट व्ह्यू बिबट्याचा आणि कोरीगडचा. इथं बिबटे शक्यच नाही, एवढं घनदाट नाही ते. नाही ह्याला म्हणजे जंगलांची. राम, तू आता नॅशनल जिओग्राफिक मध्ये वगैरे का नाही गेला? अरे माहित नव्हतं ना. आंध्रे इस्तवानला जाऊन भेट ना. अरे हे काय थोबाडावर येतील ह्या बावळट मूर्ख. ह्याच्यामुळे मी पडेन खाली. इथे पडलीच ना, काय नाही. इथे पडली तर म्हणून मी तेव्हाच विचारत होतो, इथून खाली पडलं तर काय होईल. अरे इथून तर थ्रिलिंग आहे सगळं असं. येस, कठाडा नाही आता. आता 31 सुरू होतोय. तुला ऍडव्हेंचर आयुष्यात नसतं तेव्हा तुला काय म्हणजे तेव्हा मला एकदम असं लाथार्जिक वाटतं. ऍडव्हेंचरच नाहीये. ऍडव्हेंचर ते जेव्हा बिबट्या मागा लागला आणि तुम्ही रस्त्यात आहात. काय तू थोडी विमान आहेस, पक्षी धडकल्यावर असं फ्लॅट व्हायला. होऊ शकतं बाबा. हिचा मगाशी तरी नाचच करायला लागली होती.
हा जो रनवे दिसतोय तिथून आम्ही आमच्या स्वतःच्या खाजगी फ्लाईटने आलो, स्वतःचं आमचं विमान घेऊन. तिकडं कोपऱ्यात पार्क केलंय ते, मग तिकडनं आमच्या गाडीने आलो आणि तिकडं समोर दिसत नाहीये विमान. ते विमान आत पार्क केलंय शेडमध्ये, ऊन लागलं नाही पाहिजे. आणि मग तिथनं गाडी घेऊन आम्ही त्या साईडला पार्क केली ती गाडी आणि तिकडनं मग चढून आलोय किल्ला. बरं हे रेकॉर्ड फ्लाईटने येतानाचा व्ह्यू खूप भारी होता, लाईफ टाइम एक्सपिरियन्स ते होता. रेकॉर्ड होते ना. फ्लाईटने येतानाचा व्ह्यू अप्रतिम होता. कोराईगड टॉप व्ह्यूने पाहिला आधी आम्ही आणि मग आता त्याच्यावर प्रत्यक्ष चालतोय आमच्या स्वतःच्या पायांनी. आणि खांदा बिंदा नाही ना दुखत आहे? नाही, खांदा नाही राहिला दुखायचा. जेट मध्ये बसल्यावरच सगळं हील झालं, ऑटोमॅटिक बॉडी सगळी. हे पक्षी उडतायत ह्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? भीती वाटते बाबा त्या पक्ष्यांची. मला आयडियाच नाही. मी विरुद्ध झाले कसले आणि पुढे बघा आधी तुम्हाला मी ते प्लेन येते मला घेतो. तुझे कदाचित घेत असतील. पक्षी पण घेत आहेत. हे आहे कोराई मातेचं मंदिर. हा आंबेवालीतनं कोराईगड येणार. अपोजिट एंडला आलो आता कोरीगडच्या. इकडून खाली दिसते ती आंबी व्हॅली. ही आहे आंबी व्हॅली. छोटी छोटी विलाज दिसत आहेत. जी सगळी घरं आहेत ती आंबेवालीची. पुन्हा एकदा दुसऱ्या अल्पविश्रांतीनंतर परतीचा पल्ला. आता आपल्याला हे सगळं फिरून जायचं. इकडे यार कॅम्पिंगसाठी कसलं भारी वाटेल. रात्रीचा येईल ना नागोबा. इकडं कुठं नागोबा? अरे आमच्या कंपनीत काल ना एक आयटम झालाय. एक मुलगा त्याच्या TLला टीम लीडला एका कंपनी इव्हेंटमध्ये बोलला, आप तो इतनी ब्युटिफुल लग रही हो की नागिन की तरह डासू गया. त्याच्यावरनं त्याच्यावर केस झाली आहे. तिने रेस केलंय ते आता उडवणार का. एका वाक्यावर आणि काकू मावशीनं पण बोलवून घ्या. त्यांच्यासमोर हिला सांगितलं गे पुढे आपण काय नाही आणि आपण लगेच निघून जायचं. पुढे जे काय होईल वर्षभर सांगा.
जयंती आणि पुण्यतिथी एकाच दिवशी. वरून वरून त्याच्यावर लिहायचं लोणावळ्याचे सुप्रसिद्ध आमसूल सरबत. 4-5 गाड्या लावण्यात चाललेला आहे. सरबत नाही, कोकम सोडा. प्रियंका विचार पण करायला लागली आत्तापासून कसा असेल. झाडाला किती वेळ लागेल मला? 2 दिवस तरी लागतील. अरे रे रे रे, डिटेलमध्येच घुसली ही तर. सोलर भारी एवढं लावले. कुठे रे? हां पहिला भारी. कोरीगड परत एकदा यायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. खूप आहे आणि गड चढायला. तो आहे गणेश दरवाजा. इथून आपण चढलो. असं कधी झालं असेल का की आपण असं कधी कुठल्या अशा जंगलातून जातोय आणि सम ॲनिमल इज वॉचिंग अस, पण आपल्याला ते दिसला नाही. वाघ मला बघत होतो, मी त्या वाघाला बघत होतो.